रेड फूड रे बतारता काय काय कमी पड़ा तिने माटिस नो एक तीसाराम तो तीन जड़ा पड़ते दूसरो तो 2-1 फूट नो लई जैसे तारो फाड़ीत नाखसा तारी काट खाम 2 फुट न हमरे कोन 5-6 फुट ना पड़ रे देखी ओ तू देखी की कांकी 3-3 4-4 फुट नो देखित रे तेरे को ना नी देखित काय कोत आईवा ते जासा नी ते फिर काय करसो देख रे रा तेरे जाने को नी जासा ते काय करसो तू फेबल दे आते धरे जेरा नी तर तुसे मिळतो घागर करून का टाडीस मी तर डायरेक्ट घालदम चाट नाही राहू ना चाटा की तो आदली जीव काढीन फोल कुत्र कसून चठेवडा चाटा तसं चाट काय वा कानाक नो चाटलं तू चाटसो की आमरी जे चाटा आमरी गाणं काय भारी रा काय भारी बा तोंग बिनी जोडा तर चुलचुलीन गोबरे रहो नहीं आमरा तर काही कमी पड आमरा साथ मा पड रे रा आमरे काय नहीं की तो त्यार बनाते त्या राते ना कपास इतना विचारता रे गार साथ मा तो असले रे जाना काही कमी पडा दे बार माका चुद्दी को काय तू फालतू काय म्हणे दुसऱ्या चुदली काय वा तू गावाची वाढवली जे वाढतो सदी तवला एक काय रा तू दुसऱ्या चुदली पर काय घडे फोन लगाडी फालतू ओ दुसऱ्या चुदली नी मी ते बी चुदीस तू खा काय चुदा आमरो काय नी पड रे ते चुदा दुसरी कोण चुदण दे तीन घर पाडीन राहून तू काय करले फालतू दिमाग मा करा ना हाय फालतू दाड बुड्डे दिमाग खराब मा करा फालतू दाडो बुड्डेन वाद करने ना चुदईने मोजावा मालूम ते तू दाल्ले तो इता हा वाको है शांत लो तू मोड जानोते आखी रात घालीन पडो हणो तारी घोणी न रोई तू दाल्ले ना तारो डाक पड़ दे ओ मारी होर तारे जीवा वो सेकड़ी तारी घट थाम तेरी गाल को खासी मोसाई तारो डाक पड़ा बाहर न तराई थी को काव देता नी तेर दे कालिया नी पेरी 2-1 फुट नो लागल रे गन घट खाम तारी मी बाईलो मी सदनी होता रही काय असी पुरे का दिक बुल्लर दे रा जो मा तो बात करा कर हाल लाडीन देखाडो बात बिन कर फोन बिन कर ओ ती काय बाईला रा तू नी केला तेरी गाल खाता इंड भुसड़ खादा ओ ती तू काय कोने देर तेरा सात पार फोडाई दीदी आमता नी तेरे कोण फुडा जा आमता असली नाही आमू काही लुगा आमू बॅस ना बास नाही जित राख असली तेरी आमू लेणे आहे रे नाही आमता का कदा देख रे तू ताईस ना बास नहीं जित रखती है सवा तारी बोनस खापूस दी तार बोनस में तीन नहीं रे क्या होला गाड़ी नहीं रे हमारे बोनी सूत नहीं तू कोसी भी लोड हमारे बोनी सूत नहीं बोनस सूत नहीं है ठीक है बोनस का बोनस नहीं का ना बोनस है की ती मार भैस होते मुकली दे तू मार जो ना तिरो ने आपण आखी ना घालून पडरो सो उरसा लेने आवरा तारे का थई जात्रे तू बता काय गमारा मी अब आऊं आवा यहाँ गाड़ी धराओ तेरी माँ तू तेरी गाड़ी धरता मी नानस ना मोटो ही रे तू काय बात कर तार लोग तो मी मालूम हो तो गाड़ी धरा दी ना आयजा जी या काय गाव रे यो काय गाव का रे कानंग दाडे गाम में बेला है ना काय गाव को तू काय गाम मारे गाव बोताडा ती भेल या का रौसनी भेल या तीन बेला जवानी तो लगती तमी धरत ताडो गाव मन माऊ मा कोता खरो काय गाम मारायची हो हां काय गाम मारा तो काय कोने बोताड देमवा बाहेर तर खरी ते काय घणे बोताडा माटीस चे बोताड दे ना बाहेर न फाटा की कान सुद दे सकन ते काम आहे बोताडा फिर तू वाय आई चिर ने मा काता फिर मी माटे से जे दा फट दन जिगाव गन बोताड दे बाहेर मी ते सुद ने आपला हात गिरे नहीं बोताडा तार मोबाइल का नो मा खाए बेल बता क्यों है तारा बस न काही जायचे पूछा तो चल वीडियो कॉल पर लगाडू काय लगा चल लगा ओके कर उठा ले दुले काय पाहे अब चल तार फोटो बता ढाई तार देखा ना तू काय घर तू तार फोटो पेल बोताड ना दुशी थापड़ी ले दी काय के होई तो मोबाइल ओ तेरी मां तो मी तने देखो दिखाओ मारी बुसड़ी खड़े हगरे मोरी तने जाई पर हगरे काय कडे वीडियो कॉल काटना की वो सेकडी दुसरी उरी आडर तारो नाव ता काय हगरे काटना का वीडियो कॉल काढून काय वा तुझे मोबाईल मारून तार हे नी रोकड ओ ला मुंडो देखा ये काय बोताडा ती की तू देखाड रा तू तोंड देखाडू तो काम हां ये आमरे देखो नहीं हो जी मारी ना डुगडुगेगा अपने देख काय आमरे जो कर सिकी तू
तारी घाट खाम जे देख तेरी भेड़ की तो तेरी तारू कुठं बोताड तारू बोताड हे काय कोपास का पोस हो असलं काय विचार माटी से कपास देख वो मर भाई और कपास मार देख ले तारी तार फोटो तो देखाड़ दे पाली तो खामी हसी ताको दे इचलाव जे मारी देखाड़ा तुसे का दिसला सडे ए ते ये देखाड नाही तारी देखाडते घागरू चोकोरीन हम तो नहीं देखाड़ बोताड दे मोरी तानी बोतो बोतान ने होते जाती घोणीरा नीता मी यान रन खुमडी देस्ता आईडो शेटची ते लन खाती जा तारी राबडी सडतारे नी असा ना ए तू तर काय कसित देखे नाही बोताड ये मारी तारा खाली हाथ देखाड दे मी तानी देखाड़ो आपला सेकड़ा हाथ देखाड जे भाव देखत मौसलिन पड़ती देखाड जे देख जे कुछ मौसलिन पड़ती देखी काय का जे भाव जे कुछ मौसलिन पड़ती ओह या काय शी देखिए तो सही मामू का सोना टाप तो पैरी घट संतारी भी मारी जेल नहीं देख होते दूसरा खा दो देखिए कि तारा माटी तो चोकराई पडते त्रिकार म्हणा तार माटी का देख ले वारो रोना दियो तेन खातिर करेन तारी ओली ओत्रे कसा वाडूचो संतारी मोटी तनी जाई परी फासाडी देश निजासाठी बी तू समजी जा एक धावणी ताई नाही भारत पड़ तुसे गोल ढोलो मारे कारी घाट संतारी में पूरी देखना नहीं काई देखना उल्टी सुल्टी बात करत और रब घरो तुसे भगवान बिन माफ कर तार डाको दे तार ते तू छात असली तो अयवा तारी में होते तू तसलीत ना फिर पुरियन काही लगा ते आता उठालेन भोबडा मारे काय का तू गाडी धर्म ना तू दाता तारी सेकड़े घट खाई देम ताहू मोनी तो हम लोग तो ने गो ताइन गो अरे जो तनी धरा यारी घट हम तारी में तो से फालतू फालतू समझी रे नेरा नाटो सा तेरी बहन की तू तेरी मांदर से अरे आलतू फालतू काय आणली असली आदमीचा तू काय समजी रही अरे को सोचले आदमी की गुचलाऊ वाका वा ते आय बाल्टी तारे तौली लगाड़ में की अरे घाट हम तारे में करना तो से दूसरी भी नहीं जाना जात्र से भगवान को कराई तो तेरी और डाक पड़ा लोग तो नहीं तो उसला दा मार काउ दूसरी बोट दिन पड़ा उस लग देखिन बाकन काय करो तारे घाट हम तारे में छेटे से